अँड ब्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे। आज आपण चाललो आहोत माझ्या गावाला म्हणजे चिपळूणला आणि आपल्यासोबत ट्रॅव्हल करतो आहे माझा छोटा भाऊ हर्षद ट्रॅव्हल करतो आहे। तर आपण या ब्लॉगमध्ये गावाला जाताना जो ट्रॅव्हल करणार आहोत त्या बाबतीत आपण माहिती घेऊया आणि हा ब्लॉग एकदम खतरनाक होणार आहे कारण काय गावाला जाताना आज सगळं पावसाचं वातावरण आहे। कोरोनामुळे गाड्यांचे तिकीट्स भेटत नाही आहेत आणि सगळं मॅनेज करून आम्ही दोघंजण आता गावाला चाललो आहे। मम्मी पप्पा जायला नको म्हणत होते कारण गावाला घरी कोणीच नाही आहे आणि कसं करणं बाकीच्या सोयी कशा होतील याची त्यांना काळजी होती म्हणून नको बोलत होते। पण तरी पण आम्हाला या सगळ्या लॉकडाऊनमधनं आणि या सगळ्या परिस्थितीमधनं चेंज हवा होता म्हणून आम्ही दोघंजण गावाला चाललो आहे। आता बघूया पुढे प्रवास कसा होतो आहे। पुढे आपण आता आलेलो आहोत। आतापर्यंत प्रवास व्यवस्थित चालू आहे। त्यानंतर कोकणात त्याच्यानंतर बघू चिपळूणला उतरल्यावरती कशी परिस्थिती आहे। हर्षद बिस्किट खातोय। मला एक दाखव।
खेड सोडला आहे आता आपण. आता 15-20 मिनटामध्ये चिपळूण येईल. तर मग चिपळूणला उतरून बघूया कशी परिस्थिती आहे ती. आणि सगळे बोलत आहेत लोक, बस वगैरे बंद आहे. आता उतरून बघ आपल्याला नेमकं काय ते कळेल की कसं काय ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे. फायनली चिपळूणला पोचलो आपण. तर स्टेशनला उतरलो आहे. ह्या गाडीने आपण आलो होतो. बाहेर पण काय खायला भेटणार. बरं झालं मम्मीने भाकरी आणि चटणी करून दिली.